नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटिव्ह मराठी या चॅनलवरती। तर या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता 12वी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 4 आरशातील स्त्री या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय आपण अभ्यासण्याचा प्रयत्न करणार आहोत। परंतु या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कृती क्रमांक 1 ते 5 पर्यंत व्हिडिओ अभ्यासलेला आहे। जर तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनवरती लिंक दिलेला आहे, तिथे क्लिक करून आपण व्हिडिओ पाहू शकता। तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कृती क्रमांक 5 तर शेवटपर्यंत जो प्रश्न असेल त्यापर्यंत आपण अभ्यासण्याचा प्रयत्न करणार आहोत। जर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक नाईस कमेंट अशी सोडा, जेणेकरून मला उत्साह होईल व चांगली कमेंट आलेले आहेत असं मी तुमचा रिप्लाय देईल। तर चला व्हिडिओला सुरू करूयात। तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कृती क्रमांक 5 आहे जोड्या जुळवा। जोड्या जुळवा यामधील आपल्याला 2 कॉलम करायचे, अ गट आणि दुसरा ब गट। तर पहा, पहिल्या कॉलममध्ये अ गट आणि दुसऱ्या कॉलममध्ये उत्तर लिहिणार आहोत आपण डायरेक्ट। तर पहिला आहे अंतरचे सुंदर पर्वतरंग, 2 आभाळ झुलल्यावर झुलणारे, 3 देह तोडलेले फूल आणि 4 पारंपरिकतेचे वरदान। 5 नंबर आहे पदराखाली झाकतेस देहमधल्या असह्य कळा। अंतरचे सुंदर पर्वतरंग याचं उत्तर आहे मनातले सुंदर भाव आणि आभाळ झुलल्यावर झुलणारी उत्तर आहे उच्च देह बाळगण्याचे स्वप्न रंगवणारी। त्याचप्रमाणे तिसरा आहे देह तोडलेले फूल, उत्तर आहे कोमजलेले किंवा ताजेपणा गेलेले फूल। 4 नंबर आहे पारंपरिकतेचे वरदान, उत्तर आहे परंपरेने चालत असलेल्या रीतींना वरदान समजून लागणारी। 5 नंबर आहे पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य काळा, उत्तर आहे मनात असलेले प्रचंड दुःख लपून ठेवलेस। तर कृती क्रमांक 6 आहे आपला खालील ओळींचा अर्थ लिहा। पहिली ओळ आहे माझेच रूप ल्यायलेली तरी मी नसलेली, किती बदललीस ग तू अंतर्बाह्य। तर पहा, या ओळीचं उत्तर आहे, आपण उत्तर अभ्यासूयात। आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते, तू नि मी सारख्याच दिसतोय, तू माझे रूप घेतले आहेस तरी तू मी नाही, तू आतून बाहेर किती बदललेली आहेस, तुझ्यातला बदल मानवत नाही। अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे। तर पुढचा प्रश्न पहा। तर पुढचा प्रश्न आहे स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुलल्यावर झुलणारे तू ध्येय गंगा, नि आज नकशी खात तू आहेस फक्त स्थित प्रज्ञा राणी। तर उत्तर पहा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीची पूर्वस्मृती जागवताना म्हणते, पूर्वी तू स्वप्नांचे पंख लावून आभाळभर झुलल्यावर झुलत असायची, आभाळात भरारी मारणारी तू ध्येय उराशी बाळगलीस, तू ध्येय गंधांचं होतीस, आता मात्र तू अंतर्बाह्य नक शिखनात बदललीस, आता तू पूर्वीसारखी अल्लड बालिका नवयौवना राहिली नाहीस, आता तू अबोल स्थिरचित्त अशी स्थितप्रज्ञ राणी झालीस। तर कृती क्रमांक 7 आहे आपला काव्यसौंदर्य। काव्यसौंदर्यामधला पहिला प्रश्न पहा। अंगात थांबलेल्या तुझ्या प्रियस चांदण्याला दार उघडून आत घेण्याचेही भान नाही ग तुला, बागेतली ती अल्लड जाईल ही पेंगुळते ये तुझी वाट पाहून पाहून, पण तू मात्र झालीस अस्वस्थहीन प्राण हरवलेली पुतळी। या ओळीतून सूचित होणारा अर्थ उलगडून दाखवा। तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ओळीचा अर्थ आपण अभ्यासूयात। या ओळीचा अर्थ पहा। आरशातील स्त्री या कवितेमध्ये कवयित्री हिरा बनसोडे यांना आरशाबाहेरच्या स्त्रीची पूर्वस्मृती जागृत करून तिच्या आत्ताच्या अस्तित्वातल्या वेदना प्रत्येकारी शब्दांत मांडले आहे। आरशाबाहेर स्त्रीची पूर्वीची स्मृतीता जागृत करताना आरशाबाहेर स्त्रीला स्त्री म्हणते, तू अंतर्बाह्य बदलली आहेस,
पूर्वी तू सर्वत्र बहर पेरणारी नवयोना होतीस, आता तू संसारात घडून मुक्क अबोल होऊन सर्व सहन करीत आहेस. तुझ्या अंगात तुझ्या अतिप्रिय चांदण्यासारख्या मुलायम मुग्ध आठवणी तिष्ठत बसल्या आहेत. दार उघडून त्यांना मनात कवटाळून घेण्याचे भानही तुला राहिलेले नाही. पूर्वी तू बागेत अल्लडपणे बागडायचीस, त्यावेळी तुझ्यासोबत असलेली जाई आता तुझी वाट बघून बघून पेंगुळली. पण तू अंतर्बाह्य बदलली आहेस. तू माझ्यातील स्त्रीत्वाच्या स्वाभाविक भावना मनात दडपून अस्वस्थहीन आत्मा हरवलेली कठोर पुतळी झाली आहेस. वाट पाहणारे प्रियस चांदणे, पेंगुळलेली अल्लड जुई या प्रतिमांतून कवयित्रींना गतकाळातील स्त्रीच्या मनातील भाव प्रत्येकारीत्या मांडले आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कृती क्रमांक 8 आहे आपला रसग्रहण. रसग्रहणमधला पहिला प्रश्न पहा. प्रस्तुत कवितेतील खालील काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळतोय आणि अशाच ती मला गोंजारीत जवळ घेत अधिकारविनाने म्हणाली, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात. नि घेऊन ये हातात नुकतीच उमदलेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. तर पहा, या ओळीचा आपल्याला अर्थ लिहायचा आहे. अर्थ आहे आशय सौंदर्य. आरशातील स्त्री या कवितेमध्ये कवयित्री हिरा बनसोडे यांनी बिंब आणि प्रतिबिंबाच्या संवादातून स्त्रीचे निर्मळ गतजीवन व आताचे संसारात जखडलेले स्त्रीचे जीवन, वेदनामय जीवन यांची तुलना केली आहे. यातील आरशातील स्त्री आरशाबाहेरच्या स्त्रीचे उमेद जागृत कशी करते त्याची यथार्थ वर्णन उपरोक्त ओळीमध्ये केलेली आहे. तर पहा, काव्य सौंदर्य. आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वायुष्यातील चांगल्या स्मृती जागावेत व सद्य परिस्थितीतील तिच्या पारंपरिक ओझ्याखाली दबलेल्या व्यक्तिमत्वाचे विदारक चित्र तिच्यासमोर धरले. तिचे बोलणे ऐकून आरशाबाहेरील स्त्री मनातून गलबलते, स्वतःच हिंदकळते. त्या परिस्थितीत आरशातील स्त्री तिला मायेने कुरवाळत धीराचे शब्द देताना अधिकाराने म्हणते, तू रडू नकोस, उठ, तुझी उमेद जागव. तू अश्रू तळाच्या पाण्यात सोडून दे आणि त्याच पाण्यामध्ये नुकतीच उमदलेली शुभ्र ताजी प्रसन्न कमळ फुले हातात घेऊन ये. या बोलण्यातून आरशातील स्त्री तिला खंबीरपणे उभी राहायला सांगते. सर्व जोखडातून मुक्त होऊन चांगले स्वाभाविक जीवन जगण्याची व स्त्रीत्व टिकून ठेवण्याची शिकवण देते. खरे म्हणजे तिला स्वतःला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव झाली आहे असे कवयित्रीला म्हणायचे आहे. भाषिक वैशिष्ट्य पहा. या कवितेत मौलिक विचार सांगण्यासाठी कवयित्रीने मुक्तछंद यांचे मुक्त शैलीचे माध्यम वापरले आहे. त्यामुळे मनातले खरे भाव सहजपणे व्यक्त होण्यास सुलभ जाते. विधानात्मक व संवादात्मक शब्दरचनेमुळे कविता ओघवती व अभावक झाली आहे. जोखडात जखडलेली व परंपरेच्या चुकीच्या ओझ्याखाली दबलेल्या स्त्रीचे तोंड म्हणे यथार्थ रेखाटले आहेत. उपरोक्त ओळीत डोळ्यातले आसू तळ्यात विसर्जित करणे व उमदलेली शुभ्र प्रसन्न फुले धारण करणे या वेगळ्या व प्रतिकारी प्रतिमांतून स्त्रीच्या मनातील भाव सार्थपणे प्रकट झालेला आहे. बिंब प्रतिबिंब योजनेमुळे सगळ्या कवितेत नाट्यमयता प्राप्त झालेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कृती क्रमांक 9 आहे आपला अभिव्यक्ती. अभिव्यक्तीमधील पहिला प्रश्न, आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीशी केलेला संवाद हा स्वतःशीच केलेला सार्थ संवाद आहे
हे विधान आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर पहा उत्तर. स्वतःचे स्वाभाविक अस्तित्व मिटून स्वतःला संसारात गाडून घेतलेली स्त्री जेव्हा आरशासमोर एकदा उभी राहते तेव्हा तिला तिचे प्रतिबिंब दिसते. ते प्रतिबिंब म्हणजेच तिचे अंतर्मन आहे. हे अंतर्मन तिला गतस्मृतीची जाणीव करून देते व तिच्यातील वेदनामय बदल सांगते. आरशाबाहेरील स्त्री पूर्वी अल्लड अवखळ बालिका होती, चैतन्यमय तरुणी होती, मनासारखी सहज वागणारी होती. आता तिच्याच अमूल्याग्रह बदल झाला. परंपरेचे जोखडे घेऊन तिने आपले नैसर्गिक अस्तित्व संसाराच्या ओझ्याखाली दडपून टाकले. तिच्यामधील स्त्रीत्वाची अस्सल जाणीव नाहीशी झाली. म्हणून आरशातील स्त्री तिला धीर देऊन तिचा आत्मविश्वास जागवते. अश्रू तळ्याच्या पाण्यात सोड असे म्हणून नवचैतन्याचे आधुनिक लढ्याचे स्त्रीचे प्रतीक असलेले शुभ्र प्रसन्न कमळ हातात घे असे आव्हान करते. स्त्रीच्या सत्वाची जाणीव करून देते. खरे म्हणजे ही आरशातील स्त्री म्हणजेच तीच आहे. तिचेच ते रूप आहे, तिचेच ते अंतर्मन आहे. म्हणून हा स्वतःशी स्वतः केलेला मुक्त हा सार्थ संवाद आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच धन्यवाद आणि अशाच पद्धतीने आम्हाला सपोर्ट करत राहा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वंदे मातरम. जय हिंद.